दोस्तों, यहाँ दोनों लड़के अपने खेत में काम कर रहे होते हैं और तभी बिल के अंदर से एक मोटा सा अजगर निकलता है, जिसको देखकर यह दोनों लड़के काफी ज्यादा डर जाते हैं और एक लड़का वहाँ से भाग जाता है और दूसरा लड़का वहीं पर बेहोश हो जाता है, जिसके बाद बेहोश हुए लड़के को यह सांप अपने बिल में खींच लेता है और वह बचा हुआ लड़का साथ में अपने दोस्तों को बताता है। तभी उसके सारे दोस्त आकर गड्ढे की खुदाई करना स्टार्ट करते हैं। इस गड्ढे को पूरी तरह खोदा गया तो वहाँ से सिर्फ अजगर और उसके अंडे ही निकले। वह बेचारा लड़का वहाँ से गायब हो गया था क्योंकि उसने चैनल को सब्सक्राइब नहीं किया था। जय महाराष्ट्र भावनो, तुमचा भाऊ घेऊन आलाय फुल खतरनाक एकदम विशाल व्हिडिओ आपल्या चॅनल वायर क्रिएशन वरती। तर भाऊनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो भाऊनो आपण बीटसिंग इफेक्ट वरती बनवलेला आहे। व्हिडिओ फुल खतरनाक एकदम विशाल व्हिडिओ झालेला आहे भाऊनो। व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राइब नक्की झालं पाहिजे भाऊनो। आणि हा जो व्हिडिओ आहे तो भाऊनो आपण अलर्ट मोशन ॲपमधून बनवलेला आहे। जर का भाऊनो तुम्हाला अलर्ट मोशन मोड एपिक हवे असेल तर तुम्ही भाऊनो आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे। त्याच्या पिनड मेसेजमध्ये भाऊनो तुम्हाला अलर्ट मोशन मोड एपिकेची भाऊनो लिंक भाऊनो भेटून जाईल। त्यासोबतच भाऊनो आजच्या व्हिडिओला जर का तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राइब सुद्धा करायचं आहे भाऊनो, कारण अशाच प्रकारे आपण नवीन नवीन व्हिडिओ एडिटिंग मराठीमधून भाऊनो शिकवत असतो। त्यासोबतच भाऊनो आजच्या व्हिडिओचे मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल आणि वेबसाईटची लिंक भाऊनो तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटूनच जाईल। त्यासोबतच आपल्याला इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करायचं आहे आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घेऊ शकता। ओके, तर चला भाऊनो आजचा जो काय व्हिडिओ एडिटिंग आहे त्याचा एक छोटासा प्रिव्ह्यू बघून आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। ओके, तर चला भाऊनो तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती बीटमार्क प्रोजेक्टची लिंक भेटून जाईल आणि त्या लिंकवरती क्लिक करून तो प्रोजेक्ट अलर्ट मशीनमध्ये इम्पोर्ट करायचा आहे। तर इम्पोर्ट केल्यानंतर तो प्रोजेक्ट तुम्हाला काय अशा प्रकारे दिसून जाईल। तर इथून आपण व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे आणि प्लसवरती क्लिक करून ऑडिओवरती जाऊन विवलवरती जाऊन आपलं जे ऑडिओ सॉन्ग आहे ते आपल्याला इथून ॲड करायचं आहे। ऑडिओ सॉन्ग ॲड केल्यानंतर ही वायर क्रिएशनची लेअर इथून डिलीट करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे। त्याच्यानंतर इथे आपल्याला लिरिक्स व्हिडिओ ॲड करायचा आहे जो तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल। तर इथे प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन आपला मटेरियलचा जो फोल्डर आहे तो आपल्याला इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्यातला जो लिरिक्स व्हिडिओ आहे तो आपण इथून ॲड करायचा आहे। लिरिक्स व्हिडिओ ॲड केल्यानंतर नेक्स्ट बीटवरती यायचं आहे आणि थोडासा एक्स्ट्रा झालेला व्हिडिओ इथून ट्रिम करायचा आहे। त्याच्यानंतर इथून पुढे आपल्याला इमेजेस ॲड करायचे आहेत ज्या तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मटेरियलमध्ये भेटूनच जातील। तर सिम्पली आपल्याला इथे प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे आणि आपली जी फर्स्ट इमेज आहे ते आपल्याला इथे ॲड करायचं आहे। त्याच्यानंतर आपल्याला थ्री डॉटवरती जाऊन इथून फिल स्क्रीन करायचं आहे आणि नेक्स्ट बीटवरती येऊन एक्स्ट्रा झालेली इमेज आपल्याला इथून ट्रिम करायची आहे। अशाच प्रकारे आपल्याला इथून पुढे सगळे इमेजेस ॲड करायचे आहेत। तर इमेजेस कशाप्रकारे ॲड करायचे आहेत, मी इथून सुरुवातीला इमेजेस पटपट ज्या सुरुवातीचे इमेजेस आहेत त्या इथून ॲड करून घेतो, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की आपल्याला कशाप्रकारे ज्या इमेजेस आहेत त्या ॲड करून घ्यायच्या आहेत। तर इथून पहिल्या 6 इमेजेस मी ॲड करून घेतो। तर इथले आपण 6 इमेजेस ॲड केलेले आहेत। तर आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीच्या ज्या 4 इमेजेस आहेत त्या 4 इमेजेस सोडायचे आहेत। त्याच्यानंतर पाचवी जी इमेज आहे त्या पाचवी इमेजवरती क्लिक करायचं आहे। हा जो आपला ऑप्शन आहे लेअरचा त्याच्यावरती क्लिक करायचा आहे आणि डुप्लिकेट लेअर करायचं आहे। सिम्पली फक्त आपल्याला एवढंच करायचं आहे। त्याच्यानंतर इथून पुन्हा 4 इमेजेस ॲड करायच्या आणि ही जी पाचवी, इथली 1, 2, 3 आणि 4 आणि इथली जी पाचवी इमेज आहे त्याची डुप्लिकेट लेअर करायची, पुन्हा 4 इमेजेस ॲड करायच्या, पाचव्या लेअरची डुप्लिकेट। अशा प्रकारे आपल्याला शेवटपर्यंत सगळ्या इमेजेस ॲड करायचे आहेत। तर मी सगळ्या इमेजेस ॲड करून घेतो, तोपर्यंत व्हिडिओ स्किप करतो। ओके, तर चला भाऊनो अशा प्रकारे आपण 2 बीटच्या मध्ये सगळे इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत। तर त्याच्यानंतर इथून आपल्याला एकदम सुरुवातीला यायचं आहे। तर इथून आता आपण एकदम सुरुवातीला येऊया। त्याच्यानंतर काय करायचं आहे, इथे आता तुम्ही बघू शकताय आपण 4 इमेजेस नंतर पाचवी इमेज आपण डबल लेअर केलेलं आहे। तर ज्या ज्या इमेजेस आपण डबल लेअर केले आहेत त्याच्या वरच्या इमेजवरती क्लिक करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरेशनवरती जायचं आहे। हा जो आपला थर्ड ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि ह्याची जी विड्थ आहे ती इथून बरोबर आपण 700 ठेवून घ्यायची आहे। इथून आता आपण याची जी विड्थ आहे ती बरोबर 700 ठेवून घेऊया। त्याच्यानंतर इथून बॅक यायचं आहे, बॉर्डर इन शॅडोवरती जायचं आहे, शॅडो ऑन करायचं आहे, इथून कलर जो आहे तो इथून व्हाईट करायचं आहे आणि ह्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ती बरोबर स्ट्रेंथ आपली 10 ठेवायची आहे। सेम प्रोसेस आपल्याला पुढेसुद्धा करायची आहे। इथून आता आपण विडतं याची 700 ठेवून घेऊया। त्याच्यानंतर इथून
याच्या बॉर्डर एंड शॅडोवरती जायचं आहे, शॅडो ऑन करायचं आहे, कलर इथून व्हाईट करायचं आहे आणि इथून याची जी स्ट्रेंथ आहे ती बरोबर 10 ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शेवटपर्यंत करायचं आहे. त्याच्यानंतर एकदम व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मिडावरती जायचं आहे. तुम्हाला मी एक बॉर्डर दिलेली ती ॲड करायची भावनो. त्याच्यानंतर थ्री डॉटवरती जाऊन स्ट्रेट टू कंपोजिट एरियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओच्या शेवटी येऊन शेवटपर्यंत ही बॉर्डर खेचून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जिथपर्यंत आपण इमेजेस ॲड केलेत, म्हणजे जिथून इमेजेस ॲड केलेत त्या बीटवरती यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मिडावरती जायचं आहे. आपला जो आपला लोगोचा फोल्डर आहे तो इथून सिलेक्ट करून आपला एक लोगो ॲड करायचा आहे. या लोगोची आपण थोडीशी साईज कमी करून घेऊया, एवढ्याशी साईज ठेवायची आहे. आणि फर्स्ट नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे असा लोगो सेट करायचा आहे. त्याच्यानंतर इथून बॅक यायचं आहे, व्हिडिओच्या शेवटी यायचं आणि शेवटपर्यंत हा लोगो खेचून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ज्या इमेजेस आपण ॲड केले त्यांना आता इफेक्ट देऊन घेऊया. तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती शेकीपर प्रेझेंटची लिंक भेटून जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तो प्रोजेक्ट अलर्ट मोशनमध्ये इम्पोर्ट करायचा आहे. तर सुरुवातीला आपण इफेक्ट नंबर 3 कॉपी करून घेऊया. तर हा जो इफेक्ट नंबर 3 आहे तो तुम्हाला दोन पद्धती दिलेला आहे, एक वरची लेअर आणि एक खालची लेअर. तर सुरुवातीला आपल्याला वरची लेअर कॉपी करायची आहे. लेअर कॉपी केल्यानंतर आपल्या बीटमार्कवरती यायचं आहे. आता तुम्हाला समजूनच गेला असेल की हा इफेक्ट कुठे पेस्ट करायचा आहे. तर जिथे जिथे आपण डबल लेअर ॲड केलेलं आहे सिम्पली आता वरच्या लेअरची कॉपी केली तर वरच्याच लेअरला पेस्ट करायचं. इथे एक, त्याच्यानंतर इथे, असं शेवटपर्यंत करायचं आहे. आपण जिथे जिथे डबल लेअर ॲड केलेलं आहे तिथे तिथे त्यातल्या वरच्या लेअरला, त्याच्यानंतर खालच्या लेअरचा कॉपी करायचा. पुन्हा आपल्या बीटमार्कवरती यायचं, थोडंसं पुढे यायचं आणि जिथे जिथे आपण डबल लेअर ॲड केलेलं आहे तिथे खालच्या लेअरला आपला इफेक्ट नंबर आपला 3 जो आहे त्याच्यातले खालचे लेअर आपल्याला इथे पेस्ट करायचे आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा आपल्या शेकीपट प्रेझेंटवरती यायचं आहे. आपला इफेक्ट नंबर 2 इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट नंबर 2 कॉपी केल्यानंतर आपल्या बीटमार्कवरती यायचं आहे. आता याच्या दोन पद्धतीने समजून घेऊ शकता तुम्ही. सुरुवातीच्या दोन इमेजेस सोडल्यानंतर पुढच्या इमेजला आपला इफेक्ट नंबर आपला 2 पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर इथे पुन्हा डबल लेअर आहेत, त्याच्यानंतर सेम प्रोसेस, दोन इमेजेस सोडायच्या आणि त्याच्यानंतर पुढच्या इमेजला द्यायचा. त्याच्यानंतर कुठे डबल लेअर, इथे, दोन इमेजेस सोडायच्या पुढच्या इमेजला द्यायचं. किंवा तुम्ही असं पण समजून घेऊ शकता, आपल्या दोन इमेजेस संपल्यानंतर, आता इथे जर दिलेलं आहे आता पुढे कुठे आहेत, इथे, त्याच्या मागची इमेज सोडायची आणि त्याच्या मागची इमेजला द्यायचं. त्याच्यापेक्षा इझी कुठला आहे, दोन इमेजेस आपल्या आहेत ना, त्याच्यानंतर दोन इमेजेस सोडायचे आणि पुढच्या इमेजला द्यायचं. अशा प्रकारे आपला इफेक्ट नंबर 2 जो आहे तो पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या शेकीपट प्रेझेंटवरती यायचं आहे. आपला इफेक्ट नंबर 1 इथून कॉपी करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या बीटमार्कवरती यायचं आहे. आणि आता जेवढ्या इमेजेस राहिलेले आहेत त्या सगळ्या इमेजेसला पटपट आपला इफेक्ट नंबर 1 पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे काय आपला व्हिडिओ होऊन जाईल. व्हिडिओ फुल खतरनाक, एकदम विशाळ व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. फुल खतरनाक व्हिडिओ झालेला आहे. तर भाऊंनो भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.